आपण पाहतोय टॉपिक नंबर 7 लेन्सेस. यातल्या लेन्सेस आणि रे डायग्राम फॉर रिफ्रॅक्टेड लाईट हे पॉईंट मागच्या 3 व्हिडिओमध्ये आपण कव्हर केलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत, साइन कन्व्हेन्शन हा पॉईंट आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर चला पाहूयात. बघा, कॅन यू रिकॉल व्हॉट इज द कार्टेशियन साइन कन्व्हेन्शन यूज फॉर स्फेरिकल मिरर्स. मागच्या वर्षी आपण शिकलो की मिररसाठीचे साइन कन्व्हेन्शन कोणते आहेत ते आधी बघूयात, नंतर आपण लेन्सेसकडे येऊयात. बघा, कार्टेशियन साइन कन्व्हेन्शन फॉर स्फेरिकल mirrors. According to the Cartesian sign convention, the pole of the mirror is taken as the origin. Cartesian sign convention नुसार मिररचा पोल काय करतात, ओरिजिन धरतात. हा झाला पोल. पोल काय करतात, ओरिजिन धरतात. द प्रिन्सिपल ॲक्सिस टेकन ॲज अ एक्स ॲक्सिस, आणि हा जो प्रिन्सिपल ॲक्सिस आहे तो काय करतात, एक्स ॲक्सिस म्हणून घेतात. पहिल्यांदा दोन लक्षात राहू देत गोष्टी. अकॉर्डिंग टू कार्टेशियन साइन कन्व्हेन्शन, द पोल ऑफ द मिरर इज टेकन ॲज ओरिजिन. मिररचा जो पोल आहे तो काय करतात, ओरिजिन म्हणून घेतात. आणि प्रिन्सिपल ॲक्सिस टेकन ॲज एक्स ॲक्सिस. प्रिन्सिपल ॲक्सिसला काय घेतात, एक्स ॲक्सिस घेतात. टेकन ॲज द एक्स ॲक्सिस ऑफ द फ्रेम ऑफ रेफरन्स, द साइन कन्व्हेन्शन आर ॲज फॉलोज. आणि साइन कन्व्हेन्शन कसे आहेत तर खालच्या प्रमाणे आहेत. द ऑब्जेक्ट इज ऑलवेज केप्ट ऑन लेफ्ट ऑफ द मिरर. ही मिररची लेफ्ट साइड आहे. ऑब्जेक्ट नेहमी कुठे ठेवतात, मिररच्या लेफ्ट साइडला. मिररच्या लेफ्ट साइडला. ऑल द डिस्टन्सेस पॅरल टू द प्रिन्सिपल ॲक्सिस. जी डिस्टन्सेस काय आहेत, प्रिन्सिपल ॲक्सिसला पॅरल आहेत, आर मेजर्ड फ्रॉम द पोल ऑफ द मिरर. ती कुठून मोजतात, मिररच्या पोलपासून मोजतात. लेफ्ट ही साइड असू देत, राईट साइड असू देत, दोन्हीकडले डिस्टन्स. द डिस्टन्सेस, ऑल डिस्टन्सेस पॅरल टू प्रिन्सिपल ॲक्सिस आर मेजर्ड फ्रॉम पोल ऑफ द मिरर. हे पहिलं साइन कन्व्हेन्शन आहे, लक्षात राहू देत. काय, द ऑब्जेक्ट इज ऑलवेज केप्ट ऑन लेफ्ट साइड ऑफ द मिरर. ऑब्जेक्ट नेहमी कुठे ठेवतात, लेफ्ट साइड ऑफ द मिरर. अँड ऑल डिस्टन्सेस पॅरल टू द प्रिन्सिपल ॲक्सिस आर मेजर्ड फ्रॉम द पोल ऑफ मिरर. जे डिस्टन्स काय आहेत प्रिन्सिपल ॲक्सिसला काय आहेत, पॅरल आहेत असे, ते काय करतात, कुठून मोजतात, मिरर पोलपासून मोजतात. मिररच्या पोलपासून मोजतात. लेफ्ट हँडला असू देत, राईट हँडला असू देत, मिररच्या पोलपासून मोजतात. ऑल डिस्टन्सेस मेजर टुवर्ड्स राईट ऑफ द पोल आर टेकन टू बी पॉझिटिव्ह. जे डिस्टन्स पोलच्या राईट साईडला मोजतात, ह्या साईडला, ते कसे मोजतात, पॉझिटिव्ह. अँड द लेफ्ट आर टेकन टू बी निगेटिव्ह. आणि लेफ्ट साईडला जे डिस्टन्स मोजतात ते कशामध्ये मोजतात, निगेटिव्हमध्ये. ऑल डिस्टन्सेस मेजर टुवर्ड्स राईट ऑफ द पोल, टुवर्ड्स राईट ऑफ द पोल आर टेकन टू बी पॉझिटिव्ह, वाईल दोज मेजर्ड फ्रॉम लेफ्ट आर टेकन टू बी निगेटिव्ह. जे डिस्टन्स पोलच्या राईट साईडला मेजर करतात किंवा मोजतात ती कशामध्ये मोजतात, पॉझिटिव्ह. आणि लेफ्ट साईडला निगेटिव्ह. लक्ष राहू देत, राईट साईडला पॉझिटिव्ह, पोलच्या राईट साईडला पॉझिटिव्ह डिस्टन्स, पोलच्या लेफ्ट साईडला निगेटिव्ह डिस्टन्स काय करतात, मेजर करतात. द नेक्स्ट, डिस्टन्सेस मेजर्ड व्हर्टिकली अपवर्ड. व्हर्टिकली अपवर्ड म्हणले म्हणजे वरच्या दिशेने, व्हर्टिकली अपवर्ड फ्रॉम द प्रिन्सिपल ॲक्सिस. प्रिन्सिपल ॲक्सिसच्या वरच्या दिशेने, प्रिन्सिपल ॲक्सिसच्या वरच्या दिशेने. व्हर्टिकली अपवर्ड मीन्स अपवर्ड टू प्रिन्सिपल ॲक्सिस. व्हर्टिकली अपवर्ड टू प्रिन्सिपल ॲक्सिस आर टेकन टू बी पॉझिटिव्ह. हे डिस्टन्स कसे मोजतात, पॉझिटिव्ह मोजतात. द डिस्टन्सेस व्हर्टिकली अपवर्ड फ्रॉम द प्रिन्सिपल ॲक्सिस, व्हर्टिकली अपवर्ड फ्रॉम द प्रिन्सिपल ॲक्सिस टेकन टू बी पॉझिटिव्ह. द डिस्टन्सेस मेजर्ड व्हर्टिकली डाऊनवर्ड. हा पुढचा, डिस्टन्सेस मेजर्ड व्हर्टिकली डाऊनवर्ड फ्रॉम द प्रिन्सिपल ॲक्सिस आर टेकन टू बी निगेटिव्ह. जे व्हर्टिकली डाऊनवर्ड डिस्टन्स आहेत प्रिन्सिपल ॲक्सिसला ते कसे मोजतात किंवा कसे मेजर करतात, निगेटिव्ह मोजतात. लक्षात राहू देत. द फोकल लेंथ ऑफ कॉन्केव्ह मिरर इज निगेटिव्ह. कॉन्केव्ह मिररची फोकल लेंथ कशी असते, निगेटिव्ह असते. कारण त्याचा फोकस कुठं असतो, लेफ्ट साईडला असतो. म्हणून कॉन्केव्ह लेन्सची फोकल लेंथ कशी येते, नेहमी निगेटिव्ह येते. द फोकल लेंथ ऑफ कॉन्केव्ह मिरर इज निगेटिव्ह. आणि कॉन्व्हेक्स मिररची डिस्टन्स आपण कुठे मोजतो, राईट साईडला मोजतो. दॅट्स वाय द फोकल लेंथ ऑफ कॉन्व्हेक्स मिररची आपण फोकस किंवा फोकल लेंथ आपण कुठे मोजतो, राईट साईडला मोजतो. त्यामुळं कॉन्व्हेक्स लेन्सची फोकल लेंथ कशी येणार आहे, पॉझिटिव्ह येणार आहे. बघा, अजून एकदा शॉर्टमध्ये बघूयात. कारण जर मिररच्या कार्टेशियन साइन कन्व्हेन्शन जर समजल्या तर लेन्सच्या खूप सोपे आहेत. कारण तेच आहे, फक्त काय कशाला लागू आहेत, फक्त त्या
लेन्सेसला लागू आहेत. त्यासाठी ह्या जर व्यवस्थित समजल्या तर लेन्सेसच्या साइन कन्व्हेन्शन समजायला काहीच अडचण येणार नाही आहे. पुन्हा बघा पहिल्यापासून. फर्स्ट बघा, अकॉर्डिंग टू कार्टेशियन साइन कन्व्हेन्शन पोल इज टेकन ॲज द ओरिजिन. पोल काय आहे? मिररचा ओरिजिन आहे. द प्रिन्सिपल ॲक्सिस टेकन ॲज अ एक्स ॲक्सिस. प्रिन्सिपल ॲक्सिसला काय म्हणलेलं आहे? एक्स ॲक्सिस. बघा तर फर्स्ट का साइन कन्व्हेन्शन काय आहे? द ऑब्जेक्ट इज ऑलवेज केप्ट ऑन लेफ्ट हँड साइड ऑफ द मिरर. ऑब्जेक्ट नेहमी कुठं ठेवतात? मिररच्या लेफ्ट साइडला. अँड ऑल डिस्टन्सेस पॅरल टू प्रिन्सिपल ॲक्सिस मेजर्ड फ्रॉम द पोल मेजर्ड फ्रॉम द पोल ऑफ द मिरर. आणि जे डिस्टन्सेस प्रिन्सिपल ॲक्सिसला पॅरल आहेत ते कुठून मोजतात? पोलपासून मोजतात. लेफ्ट हँडला किंवा राईट हँडला कुठून मोजतात? पोलपासून मोजतात. बघा पहिलं साइन कन्व्हेन्शन काय लक्षात ठेवायचं? ऑब्जेक्ट ऑलवेज केप्ट ॲट लेफ्ट हँड साइड ऑफ द मिरर अँड ऑल डिस्टन्सेस पॅरल टू प्रिन्सिपल ॲक्सिस आर मेजर्ड फ्रॉम पोल ऑफ द मिरर. जे डिस्टन्स पॅरल असतं प्रिन्सिपल ॲक्सिसला ती पोलपासून मिररच्या पोलपासून मोजतात. देन ऑल डिस्टन्सेस मेजर्ड टुवर्ड्स राईट ऑफ द पोल. ऑल डिस्टन्सेस मेजर्ड टुवर्ड्स राईट ऑफ द पोल. जे डिस्टन्स कुठून मोजतात? पोलच्या राईट साईडला. ऑल डिस्टन्सेस मेजर टुवर्ड्स राईट ऑफ द पोल टेकन टू बी पॉझिटिव्ह. हे कसे मोजतात? पॉझिटिव्ह. आणि ऑल डिस्टन्सेस मेजर टुवर्ड्स लेफ्ट ऑफ द पोल. ऑल डिस्टन्सेस मेजर्ड टुवर्ड्स राईट ऑफ द पोल मेजर्ड ॲज पॉझिटिव्ह. अँड ऑल डिस्टन्सेस मेजर्ड लेफ्ट टू द पोल मेजर्ड ॲज निगेटिव्ह. कसे मोजतात? हे निगेटिव्ह. दुसरं काय सांगतो आपल्याला की डिस्टन्सेस बघा, डिस्टन्सेस पोलपासून राईट साईडचे डिस्टन्सेस कसे मेजर करतात? पॉझिटिव्ह. आणि पोलपासून लेफ्ट साईडचे डिस्टन्स कसे मोजतात? निगेटिव्हमध्ये. डिस्टन्सेस मेजर्ड व्हर्टिकली अपवर्ड. म्हणजे काय? व्हर्टिकली अपवर्ड टू प्रिन्सिपल ॲक्सिस. जे डिस्टन्स व्हर्टिकली अपवर्ड वरच्या दिशेने प्रिन्सिपल ॲक्सिसच्या वरच्या दिशेने मोजतात ते कसे मोजतात? पॉझिटिव्ह. अँड द डिस्टन्सेस मेजर्ड व्हर्टिकली डाऊनवर्ड टू प्रिन्सिपल ॲक्सिस आर मेजर्ड ॲज निगेटिव्ह. व्हर्टिकली डाऊनवर्ड डिस्टन्स असतात प्रिन्सिपल ॲक्सिसला ते कसे मोजतात? निगेटिव्हमध्ये. व्हर्टिकली अपवर्ड असतात प्रिन्सिपल ॲक्सिसला ते कशामध्ये मोजतात? पॉझिटिव्हमध्ये. लक्षात राहू देत, सोपं आहे. देन डिस्टन्सेस मेजर्ड व्हर्टिकली अपवर्ड to principal axis are measured as positive and distances measured vertically downward to principal axis measured as negative. The focal length of concave mirror is negative. Concave mirror ची focal length कशी असते? निगेटिव्ह. काय असते? निगेटिव्ह. कारण आपण फोकल लेंथ त्याची कुठे मोजतो? लेफ्ट साईडला. कॉन्केव्ह मिररची फोकल लेंथ कुठे मोजतो आपण? लेफ्ट साईडला मोजतो. त्यामुळे फोकल लेंथ ऑफ कॉन्केव्ह लेन्स इज निगेटिव्ह while the focal length of convex mirror, because the distance of the convex mirror, focal length of convex mirror measured on right side of the mirror. That's why the focal length of convex mirror is measured as positive. त्याच्यामुळे फोकल लेंथ कॉन्वेक्स मिररची कशी मोजतो आपण? पॉझिटिव्ह मोजतो. लक्षात राहतील. बघा सोपं आहेत. हे जर लक्षात आलं तर साइन कन्व्हेन्शन लेन्सेसची समजायला काहीच हरकत नाही आहे, कारण त्याच्यावरतीच बेस्ट आहेत. बघूयात साइन कन्व्हेन्शन ऑफ लेन्सेसचे साइन कन्व्हेन्शन आपण बघूयात. अकॉर्डिंग टू द कार्टेशियन साइन कन्व्हेन्शन द ऑप्टिकल सेंटर इज टेकन टू बी ओरिजिन. ह्या ठिकाणी ऑप्टिकल सेंटर कोणते लेन्स असू देत, कॉन्केव्ह किंवा कॉन्व्हेक्स, ऑप्टिकल सेंटर इज टेकन ॲज ओरिजिन. ऑप्टिकल सेंटर काय घेतला जातो लेन्सेसमध्ये? ओरिजिन घेतला जातो. द प्रिन्सिपल ॲक्सिस एक्स ॲक्सिस ऑफ द फ्रेम ऑफ रेफरन्स. द प्रिन्सिपल ॲक्सिस इज द एक्स ॲक्सिस अँड प्रिन्सिपल ॲक्सिस काय असतो? एक्स ॲक्सिस असतो. ऑफ द फ्रेम ऑफ रेफरन्स द साइन कन्व्हेन्शन ॲज फॉलोज. म्हणजे मिरर प्रमाणेच आहे. एकदा मिरर म्हणलं ना, मिरर लक्षात आल्यानंतर हे काहीच अवघड नाहीये. बघा काय घेतलंय? ऑप्टिकल सेंटर ओ इज टेकन ॲज द ओरिजिन. ऑप्टिकल सेंटर ओ कोणते लेन्स, कॉन्व्हेक्स असू देत किंवा कॉन्केव्ह असू देत, ऑप्टिकल सेंटर ओ काय करतात? ओरिजिन घेतात. द प्रिन्सिपल ॲक्सिस एक्स ऑफ द फ्रेम ऑफ रेफरन्स. प्रिन्सिपल ॲक्सिसलाच काय घेतलेलं आहे? एक्स ॲक्सिस घेतलेलं आहे. तर साइन कन्व्हेन्शन काय आहेत बघूयात एक एक. द ऑब्जेक्ट इज ऑलवेज केप्ट ऑन लेफ्ट साइड ऑफ द लेन्स. ऑब्जेक्ट नेहमी कुठं ठेवतात? लेन्सच्या लेफ्ट साईडला म्हणजे ह्या साईडला. कॉन्व्हेक्स किंवा कॉन्केव्ह लेन्स कुठले लेन्स असू देत, ऑब्जेक्ट ऑलवेज केप्ट ऑन लेफ्ट साइड ऑफ द lenses and all distances parallel to the principal axis are measured from optical center. आणि जे distances principal axis ला parallel असतात these distances are measured from optical center. बघा पहिलं काय लक्षात ठेवायचं आहे? the object is always placed on the left side of the
लेन्स मे बी कॉन्व्हेक्स और कॉन्क्युलस, कॉन्केव्ह किंवा कॉन्व्हेक्स लेन्स कोणते असू दे, ऑब्जेक्ट नेहमी कुठे ठेवतात, लेफ्ट साइड ऑफ द लेन्स, लेफ्ट साइड ऑफ द लेन्स. अँड ऑल डिस्टन्सेस पॅरल टू प्रिन्सिपल ॲक्सिस आर मेजर्ड फ्रॉम ऑप्टिकल सेंटर. आणि जे डिस्टन्सेस पॅरल असतात प्रिन्सिपल ॲक्सिसला ती कुठून मोजतात, ऑप्टिकल सेंटरपासून मोजतात, लेफ्टला किंवा राईटला ऑप्टिकल सेंटरपासून मोजतात. बघा नेक्स्ट, the distance measured from O are taken to be the distance measured right of the O means right of the optical center taken to be positive and those measured left are taken to be negative. जे डिस्टन्स राईट साईडला मोजतात, राईट साईडला मोजतात कशाच्या, ऑप्टिकल सेंटरच्या, डिस्टन्स ऑन द राईट ऑफ द ओरिजिन मीन्स डिस्टन्स measured from right of the optical center measured as positive or taken as positive and left to optical center measured or टेकन ॲज अ निगेटिव्ह. लक्षात राहू देत, जे ऑप्टिकल सेंटरच्या राईट साईडला जे डिस्टन्स मोजतात ती कशी मोजतात, पॉझिटिव्हमध्ये, आणि लेफ्ट साईडला निगेटिव्हमध्ये. बघा द डिस्टन्स मेजर्ड टू राईट ऑफ द ऑप्टिकल सेंटर टू बी पॉझिटिव्ह वाईल दोज आर मेजर्ड लेफ्ट टू बी निगेटिव्ह. ऑप्टिकल सेंटरच्या राईटचे डिस्टन्स कसे मोजतात पॉझिटिव्हमध्ये आणि लेफ्टचे डिस्टन्स कसे मोजतात पॉझिटिव्ह मध्ये. डिस्टन्सेस परपेंडिक्युलर टू द प्रिन्सिपल ॲक्सिस अबाव इट आर टेकन टू बी पॉझिटिव्ह अँड डिस्टन्सेस परपेंडिक्युलर टू प्रिन्सिपल ॲक्सिस अँड अबाव इट मेजर्ड ॲज पॉझिटिव्ह. म्हणजे काय, जे डिस्टन्स परपेंडिक्युलर आहेत और द डिस्टन्सेस इन अपवर्ड डिरेक्शन ऑफ प्रिन्सिपल ॲक्सिस मेजर्ड ॲज पॉझिटिव्ह. जे प्रिन्सिपल ॲक्सिसच्या वरच्या दिशेचे डिस्टन्स आहेत किंवा परपेंडिक्युलर डिस्टन्स आहेत वरच्या दिशेने ते कशा मोजतात, पॉझिटिव्ह, आणि खालच्या डिरेक्शनमध्ये निगेटिव्ह. कोणते लेन्स असू देत, ही किंवा ही, वरच्या प्रिन्सिपल ॲक्सिसच्या वरच्या दिशेचे डिस्टन्स कशामध्ये मोजतात, पॉझिटिव्ह, आणि खालचे कशामध्ये मोजतात, निगेटिव्हमध्ये मोजतात. तेच लिहिले, डिस्टन्सेस परपेंडिक्युलर टू प्रिन्सिपल ॲक्सिस अबाव इट आर टेकन टू बी पॉझिटिव्ह. जे डिस्टन्सेस परपेंडिक्युलर आहेत प्रिन्सिपल ॲक्सिसला वरच्या दिशेने ते कशा मोजायचे, पॉझिटिव्हमध्ये. अँड द डिस्टन्सेस परपेंडिक्युलर प्रिन्सिपल ॲक्सिस बिलो इट आर मेजर्ड ॲज निगेटिव्ह. द डिस्टन्सेस परपेंडिक्युलर टू प्रिन्सिपल ॲक्सिस बिलो इट मेजर्ड ॲज निगेटिव्ह. द फोकल लेंथ ऑफ कॉन्व्हेक्स लेन्स इज पॉझिटिव्ह. कारण कॉन्व्हेक्स लेन्सची फोकल लेंथ कोणत्या साईडला असते, राईट साईडला आपण कॉन्व्हेक्स लेन्सची फोकल लेंथ मोजतो. दॅट्स वाय द फोकल लेंथ ऑफ कॉन्व्हेक्स लेन्स इज पॉझिटिव्ह. अँड द फोकल लेंथ ऑफ कॉन्केव्ह लेन्स मेजर्ड ऑन लेफ्ट साईड मेजर्ड ऑन लेफ्ट side measured on left side. That's why the focal length of concave lens is negative. त्याच्यामुळे कॉन्केव्ह लेन्सची फोकल लेंथ कशी असते, निगेटिव्ह असते. लक्षात राहू देत. बघा, द फोकल लेंथ ऑफ कॉन्व्हेक्स लेन्स इज पॉझिटिव्ह, दॅट्स वाईल द फोकल लेंथ ऑफ कॉन्केव्ह लेन्स इज निगेटिव्ह. कारण आपण काय करतो, लेफ्ट साईडला फोकल लेंथ मोजतो कशाची, कॉन्व्हेक्स लेन्सची. लेफ्ट साईडला नाही, राईट साईडला फोकल लेंथ मोजतो आपण कॉन्व्हेक्स लेन्सची. त्याच्यामुळे कॉन्व्हेक्स लेन्सची फोकल लेंथ कशी येते, पॉझिटिव्ह येते. आणि कॉन्केव्ह लेन्सची फोकल लेंथ आपण कुठे मोजतो, लेफ्ट साईडला मोजतो. त्याच्यामुळे ह्याची फोकल लेंथ कशी येते, निगेटिव्ह येते. लक्षात राहू देत, फोकल लेंथ ऑफ कॉन्व्हेक्स लेन्स इज पॉझिटिव्ह वाईल द कॉन्केव्ह लेन्स इज निगेटिव्ह. बघा साधं सोपं आहे. काय आहे बघा, पहिल्यापासून एकदा, ऑप्टिकल फॉर कार्टेशियन साइन कन्व्हेन्शन ऑप्टिकल सेंटर इज टेकन ॲज अ ओरिजिन. द प्रिन्सिपल ॲक्सिस टेकन ॲज अ x-axis for frame of the reference. Then the distances measured, the object are always kept on left side of the lens. कोणते लेन्स असू देत, ऑब्जेक्ट नेहमी काय ठेवतात, लेफ्ट साईडला ठेवतात. ऑल डिस्टन्सेस पॅरल टू प्रिन्सिपल ॲक्सिस आर मेजर्ड फ्रॉम ओरिजिन और मेजर्ड फ्रॉम ओ मीन्स ऑप्टिकल सेंटर. जे डिस्टन्स काय असतात, प्रिन्सिपल ॲक्सिसला पॅरल असतात ते कुठून मोजतात, ऑप्टिकल सेंटर. राईटला असू देत किंवा लेफ्टला असू देत, कुठून मोजतात, ऑप्टिकल सेंटरपासून मोजतात. लक्षात राहू देत. बघा काय लक्षात ठेवणार आहे पहिलं की ऑप्टिकल सेंटर ओ काय आहे, ओरिजिन, ऑप्टिकल सेंटर. प्रिन्सिपल ॲक्सिसलाच काय म्हणतात, एक्स ॲक्सिस, फ्रेम ऑफ रेफरन्स, ऑब्जेक्ट केप्ट ऑन, ऑलवेज केप्ट ऑन लेफ्ट साईड ऑफ द लेन्स. ऑब्जेक्ट नेहमी कुठे ठेवतात, लेन्सच्या लेफ्ट साईडला. अँड डिस्टन्सेस पॅरलल टू प्रिन्सिपल ॲक्सिस आर मेजर्ड फ्रॉम ओ ऑप्टिकल सेंटर और मेजर्ड फ्रॉम ओरिजिन. ऑप्टिकल सेंटरला ओ म्हणले, त्यालाच काय म्हणलेलं आहे, ओरिजिन असं म्हणलेलं आहे. बघा, द डिस्टन्सेस ऑल डिस्टन्सेस मेजर्ड राईट टू ओ मीन्स राईट टू ऑप्टिकल सेंटर. या ठिकाणी राईट टू ऑप्टिकल सेंटर आर मेजर्ड ॲज पॉझिटिव्ह. अँड द डिस्टन्सेस मेजर्ड
left to optical center, left to optical center, left to optical center are measured as negative. ऑप्टिकल सेंटरच्या राईट साईडचे डिस्टन्स असतात ते कसे मोजतात पॉझिटिव्ह आणि लेफ्ट साईडचे असतात ते कसे मोजतात निगेटिव्ह. देन नेक्स्ट बघा, द डिस्टन्सेस परपेंडिक्युलर टू प्रिन्सिपल ॲक्सिस, द डिस्टन्सेस परपेंडिक्युलर टू प्रिन्सिपल ॲक्सिस अँड अबाव इट आर मेजर्ड ॲज पॉझिटिव्ह. द डिस्टन्सेस परपेंडिक्युलर टू प्रिन्सिपल ॲक्सिस अँड बिलो इट आर मेजर्ड ॲज निगेटिव्ह. जे डिस्टन्स परपेंडिक्युलर आहेत प्रिन्सिपल ॲक्सिसला वरच्या दिशेने ते कसे मोजतात पॉझिटिव्हमध्ये मोजतात, आणि जे डिस्टन्सेस प्रिन्सिपल ॲक्सिसला परपेंडिक्युलर आहेत परंतु डाऊनवर्ड डिरेक्शनने किंवा खालच्या दिशेने ते कसे मोजतात निगेटिव्हमध्ये मोजतात. देन लास्ट, फोकल लेंथ ऑफ convex lens is positive and the focal length of concave lens is negative, because we measured focal length on right side of the lens in case of convex mirror, and in case of convex mirror we measure focal length on left side of the lens. That's why the focal length of convex mirror is positive and concave mirror is negative. बघा सोपं आहे, जास्त काय अवघड नाही आहे. जर मिरर समजल्या तर हे 100% समजणार. त्यासाठी लास्ट इयरचं बुक तुमच्याकडे असेलच, त्याच्यामध्ये बघू शकता, किंवा व्हिडिओ तुम्ही काय करून थांबून पॉज करून तुम्ही बघू शकता मिररच्या आणि मिरर्स आणि लेन्सच्या साइन कन्व्हेन्शन. बघा थोडं पुढं जाऊयात. बघा लेन्स फॉर्म्युला, द फॉर्म्युला शोईंग द रिलेशन बिटवीन डिस्टन्स ऑफ द ऑब्जेक्ट. बघा कशाचं रिलेशन दाखवते फॉर्म्युला, डिस्टन्स ऑफ ऑब्जेक्ट, distance of image and focal length is called lens formula. बघा the formula showing the relation between distance of the object कशाने दाखवली U ने, distance of the image V ने and focal length F ने. त्यालाच काय म्हणायचं लेन्स फॉर्म्युला. and it is given by 1 upon V minus 1 upon U is equal to 1 upon F. 1 upon F is equal to 1 upon V minus 1 upon U. या फॉर्म्युला काय करतात लेन्स, ह्या फॉर्म्युलाने लेन्स फॉर्म्युला दाखवतात. द लेन्स फॉर्म्युला इज सेम फॉर एनी स्फेरिकल लेन्सेस, एनी डिस्टन्स ऑफ द ऑब्जेक्ट फ्रॉम द लेन्स, हावेवर नेसेसरी टू यूज द साइन कन्व्हेन्शन प्रॉपरली. दोन्ही लेन्सला फॉर्म्युला चालतो, कोणत्याही साईजला कोणत्या डिस्टन्सला चालतो, फक्त साइन कन्व्हेन्शन वापरणं महत्त्वाचं आहे. कारण फोकल लेंथ काय आहे, निगेटिव्ह आहे, पॉझिटिव्ह आहे, ऑब्जेक्ट कुठं आहे, इमेज कुठं आहे, हे लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. एकदा बघूयात. बघा लेन्स फॉर्म्युला शोइंग द रिलेशनशिप बिटवीन डिस्टन्स ऑफ द ऑब्जेक्ट U, then distance of the image V and focal length, then 1 upon F is equal to 1 upon V minus 1 upon U. हा काय झाला लेन्स फॉर्म्युला. येईल परीक्षेत बघा, हा काय आहे लेन्स फॉर्म्युला. द नेक्स्ट मॅग्निफिकेशन, नेक्स्ट आहे मॅग्निफिकेशन M. The magnification due to lens is the ratio of height of the image to the height of the object. मॅग्निफिकेशन कसं काढतात, एखादी इमेज किती मॅग्निफाय झाली कसे काढतात, हाईट ऑफ द इमेज, इमेजची हाईट घेतात अपॉन हाईट ऑफ द ऑब्जेक्ट, हाईट ऑफ द ऑब्जेक्ट. म्हणून M मॅग्निफिकेशनसाठी काय यूज केलं, M इज इक्वल टू हाईट ऑफ द इमेजला काय म्हणलं H2 आणि हाईट ऑफ द ऑब्जेक्ट H2 अपॉन H1. कायला पहिला फॉर्म्युला मॅग्निफिकेशनचा हाईट कशी काढले, हाईट ऑफ द इमेज अपॉन हाईट ऑफ द ऑब्जेक्ट इज इक्वल टू H2 अपॉन H1. हा काय झाला पहिला. बघा सेकंड, द मॅग्निफिकेशन ड्यू टू लेन्स इज ऑल्सो रिलेटेड टू डिस्टन्स ऑफ द ऑब्जेक्ट अँड द इमेज. तर मॅग्निफिकेशन हे कशावरती रिलेटेड आहे, डिस्टन्स ऑफ द ऑब्जेक्ट अँड डिस्टन्स ऑफ द इमेज फ्रॉम द लेन्सेस. देन मॅग्निफिकेशन इज इक्वल टू डिस्टन्स ऑफ द इमेज, त्याला काय म्हणलेलं आहे V, अँड डिस्टन्स ऑफ द ऑब्जेक्ट U. म्हणून M इज इक्वल टू V मायनस U. हा सुद्धा काय येतो मॅग्निफिकेशनचा फॉर्म्युला येतो. बघा लक्षात राहू देत. पहिल्यामध्ये काय घेतलं, हाईट ऑफ द इमेज, हाईट ऑफ द ऑब्जेक्ट, आणि दुसऱ्यामध्ये डिस्टन्स ऑफ द इमेज अँड डिस्टन्स ऑफ द ऑब्जेक्ट. बघा फ्रॉम इक्वेशन 1 and 2 व्हॉट इज द रिलेशन बिटवीन H2 U अँड V. बघा magnification of lenses. The magnification of lens may be defined as the ratio of size of the image, ratio of the size of the image to the size of the object. Size of the image to the size of the object. The magnification of lens is represented by letter M. म्हणून काय आलं, M is equal to H2 upon H1. H2 is the size of the image and H1 is the size of the object. त्याच्यामुळे काय आलं, M is equal to H2 upon H1 दिलेलं इथं. H2 is the
size of the image and h1 is the size of the object. The magnification of lens also be calculated. ह्या फॉर्म्युलेले मॅग्निफिकेशन कॅल्क्युलेट करतात. आणि दुसरा एक फॉर्म्युला आहे बघा, द मॅग्निफिकेशन ऑफ लेन्स ऑल्सो बी कॅल्क्युलेटेड टर्म्स ऑफ इमेज डिस्टन्स अँड ऑब्जेक्ट डिस्टन्स. if we do not know the size of the object and images. बघा, जर आपल्याला त्या ऑब्जेक्टची काय माहित नसेल, साईज इमेजची किंवा ऑब्जेक्टची जर आपल्याला साईज माहित नसेल, कारण पहिल्या फॉर्म्युलेमध्ये काय पाहिजे माहित आपल्याला, त्याची साईज माहित पाहिजे, कशाची, ऑब्जेक्टची आणि इमेजची काय पाहिजे आपल्याला, साईज माहित पाहिजे. जर साईज माहित नसेल तर आपल्याला खालचा फॉर्म्युला यूज करता येतो. कोणता दुसरा फॉर्म्युला बघा, वरच्या फॉर्म्युलामध्ये बघा, द मॅग्निफिकेशन ऑफ लेन्स कॅन ऑल्सो बी कॅल्क्युलेटेड इन टर्म ऑफ इमेज डिस्टन्स. काय विचारात घ्या त्या ठिकाणी, इमेज डिस्टन्स अँड ऑब्जेक्ट डिस्टन्स. किंवा इफ वी डू नॉट नो द साईज और हाईट, साईज किंवा हाईट ऑफ द इमेज अँड हाईट ऑफ द ऑब्जेक्ट. जर आपल्याला इमेजचे आणि ऑब्जेक्टचे हाईट किंवा साईज माहीत नसेल तर आपण काय करतो की इमेज डिस्टन्स आणि ऑब्जेक्ट डिस्टन्स विचारात घेतो. बघा, m is equal to image distance upon object distance, then image distance v upon u. m is equal to v upon u. Then where v is the image distance and u is the object distance. लक्षात राहू देत, हा फॉर्म्युला यूज करतो. जर आपल्याला काय नसेल, हाईट किंवा त्यांची साईज माहीत नसेल तर आपण काय करतो, इमेज डिस्टन्स आणि ऑब्जेक्ट डिस्टन्स विचारात घेतो. हे दोघांमध्ये काय आहे, रिलेशन आहे. बघा, टेक टू कॉन्व्हेक्स लेन्स ऑफ डिफरंट साइजेस. वेगवेगळ्या साईजच्या दोन कॉन्व्हेक्स लेन्स घ्यायच्या. कलेक्ट सनलाइट ऑन अ पेपर. सनलाइट काय करायची, एक पेपर घ्यायचा आणि कॉन्व्हेक्स लेन्सच्या सहाय्यानं सनलाइट पेपरवरती एकत्र करायची. आपण करत होतो लहानपणी. बघा, युझिंग वन ऑफ द लेन्सेस द पेपर will start burning after a while. Note the time required for paper to start burning. Repeat the procedure for second lens in the same time required for in both cases. What can you tell from this? बघा, the different time required for different lenses because due to focal length किंवा सर्वात महत्त्वाचं power of the lens. The power of the lens is different. दोन्ही लेन्सची पॉवर कशी आहे, डिफरन्स आहे. ज्याची पॉवर जास्त असणार आहे ती लेन्स काय करणार आहे, पेपर लवकर बर्न करणार, लवकर जाणार आहे. आणि ज्याची पॉवर कमी आहे ती लेन्सला जरा वेळ लागणार आहे. हे कशावरती डिपेंड आहे, पॉवर ऑफ द लेन्स. कशावरती डिपेंड आहे, पॉवर ऑफ द लेन्स. तेच आपण बघणार आहोत, पॉवर ऑफ द लेन्स. बघा, कॉन्व्हेक्स लेन्स concentrates the light energy the spot on the paper so that the heat energy accumulates on that स्मॉल स्पॉट ऑफ अ पेपर. कॉन्व्हेक्स लेन्सलाच आपण काय म्हणतो, कॉन्व्हर्जिंग लेन्स म्हणतो. कॉन्व्हर्जिंग लेन्स म्हणतो आपण. त्या कॉन्व्हेक्स लेन्सने काय करतो, एक स्पॉट तयार करतो की ज्या ठिकाणी सगळे लाईट रेज काय होतात, कॉन्व्हर्ज होतात. ॲज द हीट इन्क्रीजेस कंबशन विल ऑकर, द स्पॉट बिकम्स टू हॉट अँड पेपर बर्न्स. पेपर का बर्न होतो तर सगळे लाईट रेज काय करतो, एका ठिकाणी कॉन्व्हर्ज करतो. अँड बघा, हीट इन्क्रीजेस अँड पेपर बर्न्स, आणि उष्णता वाढते आणि त्याच्यामुळे पेपर बर्न होतो. बघा, तर आपल्याला काय बघायचंय, आपण काय बघत होतो की दोन वेगवेगळ्या लेन्स, कॉन्व्हेक्स लेन्स होत्या. एकाने पेपर लवकर बर्न होत होता, एकाने होत नव्हता. कारण का, दोघांची पॉवर कशी होती, वेगवेगळी होती. तर पॉवर म्हणजे काय ते बघूयात. बघा, पॉवर काय बघायचं आपल्याला, पॉवर ऑफ द लेन्स. द कॅपॅसिटी ऑफ लेन्स टू कॉन्व्हर्ज ऑर डायव्हर्ज इन्सिडेंट रे इज कॉल्ड पॉवर. परीक्षेला येईल, रिकाम जागेला येईल, कशा येऊ शकेल. व्हॉट इज इन माय पॉवर, द कॅपॅसिटी ऑफ लेन्स टू कॉन्व्हर्ज ऑर डायव्हर्ज. कॉन्व्हर्ज कशा, इन केस ऑफ कॉन्व्हेक्स लेन्स अँड डायव्हर्ज इन केस ऑफ कॉन्केव्ह लेन्स इज कॉल्ड इट्स पॉवर. द कॅपॅसिटी टू कॉन्व्हर्ज अँड डायव्हर्ज इन्सिडेंट रे इज कॉल्ड पॉवर. इन्सिडेंट रे कॉन्व्हर्ज करणे किंवा डायव्हर्ज करणे ची कॅपॅसिटी म्हणजे क्षमता किती आहे त्या लेन्समध्ये, तिला काय म्हणतात, त्या लेन्सची पॉवर असं म्हणतात. लक्षात राहू देत. बघा, नेक्स्ट, द पॉवर ऑफ लेन्स डिपेंड्स ऑन फोकल लेंथ. लेन्सची पॉवर कशावरती डिपेंड आहे, फोकल लेंथवरती. द पॉवर इज द इनवर्स ऑफ फोकल लेंथ. म्हणून काय म्हणलंय, 1/f. P is equal to 1/f. Power is the inverse of focal length. ही सुद्धा रिकाम जागी लिहिली. द पॉवर इज द इनवर्स ऑफ फोकल लेंथ. फोकल लेंथ कशाने दाखवतो, एफ इनवर्स आहे म्हणून. P is equal to 1/f. काय आलं, द युनिट ऑफ पॉवर इज डायोप्टर. आणि पॉवरचं युनिट काय आहे, डायोप्टर. कशाने,
कॅपिटल डी ने दाखवतात. द युनिट ऑफ पॉवर इज डायोप्टर. बघा फर्स्ट डेफिनेशन काय लक्षात ठेवायची, द कॅपॅसिटी ऑफ लेन्स टू कॉन्व्हर्ज. द कॅपॅसिटी ऑफ लेन्स टू कॉन्व्हर्ज ऑर डायव्हर्ज इन्सिडेंट रे इज कॉल्ड इट्स पॉवर. देन सेकंड, पॉवर डिपेंड्स ऑन फोकल लेंथ. लक्षात वगैरे समजा येईल. अँड सेकंड डेफिनेशन काय लक्षात ठेवायची, पॉवर इज द इनवर्स ऑफ focal length. Power is inverse of focal length, means P is equal to 1 upon F, and the unit of power is diopter. कशाने दाखवतात, कॅपिटल डी ने. P is equal to 1 upon F. P is equal to 1 upon F. हे काय झालं, फॉर्म्युला झाला लेन्सची पॉवर काढायची. P is equal to 1 upon F. Then 1 diopter is equal to 1 upon 1 M, because फोकल लेंथ इज ऑलवेज मेजर्ड इन मीटर. फोकल लेंथ कशामध्ये मोजतात, मीटरमध्ये. जर एक्झाम्पल सोडवायचं असेल तर आपल्याला सेंटीमीटरचं पुन्हा मीटरमध्ये कन्वर्जन करावं लागतं. लक्षात राहू देत. डायोप्टर इज इक्वल टू 1 डायोप्टर इज इक्वल टू 1 अपॉन 1 मीटर. देन कॉम्बिनेशन ऑफ लेन्सेस. इफ टू लेन्सेस with focal length f1 and f2 are in contact with each other, the combination has the focal length given by. जर काय एकापेक्षा जास्त दोन लेन्स आपल्याला वापरायचे असतील तर दोघाही लेन्स काय करतो आपण, कॉम्बिनेशन यूज करतो. आणि फॉर्म्युला कोणता, 1 upon f is equal to 1 upon f1 plus 1 upon f2. If the powers of the lens p1 and p2, the effective power of their combination is p is equal to p1 plus p2. किंवा p is equal to 1 upon f is equal to 1 upon f1 plus 1 upon f2, means p is equal to p1 plus p2. लक्षात राहू देत. बघा thus when two lenses are kept touching each other, the power of combined lens is equal to the sum of the individual powers. इंडिव्हिज्युअल पॉवर्स किती आहेत त्यांची काय करतात, बेरीज करतात. म्हणून काय म्हणलंय, p is equal to p1 plus p2. बघा थांबू त्या ठिकाणी. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, अँड सबस्क्राईब टू माय यूट्यूब चॅनल अँड नेवर मिस अ न्यू व्हिडिओ, अँड क्लिक ऑन द बेल आयकॉन टू गेट नोटिफाईड. जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस केलं तर तुम्हाला काय मिळतील, व्हिडिओ अपलोड केले नोटिफिकेशन मिळतील. थांबूया त्या ठिकाणी. ह्या टॉपिकचा पुढचा भाग घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. धन्यवाद.